SSPA मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग इथं आता गर्भवती मातांसाठी सामान्य प्रसूती किंवा सिझेरियन पूर्णपणे मोफत। या अंतर्गत मोफत मिळणाऱ्या सुविधा रजिस्ट्रेशन चार्जेस, सर्जन चार्जेस, डेली व्हिजिटिंग चार्जेस, नर्सिंग चार्जेस, बेड चार्जेस, अनेस्थेशिया चार्जेस, रूटीन लॅब चार्जेस, जेवण नाश्ता तसेच आवश्यक असल्यास एका दिवसाचा ICU चार्ज, औषधांचे चार्जेस, औषधालय आता अगदी माफक दरात। फोन नंबर 02367 234000। साहेब, गेल्या वेळेला चूक झाली आहे, आता चूक करू नका। नाणार सारखे जे प्रकल्प जे गेले अनेक वर्ष वाट पाहत आहेत, तरुण नोकऱ्यांसाठी वाट पाहत आहेत, हे प्रकल्प झालेच पाहिजेत आणि त्यासाठी तुम्हाला स्वतःला प्रयत्न करायला हवेत, हे या ॲप्सडावरून सांगू इच्छितो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।